एकाच उदरातून जन्म घेऊनही दोन ध्रुवांवर दोघे असतात. एकाच उदरातून जन्म घेऊनही दोन ध्रुवांवर दोघे असतात. एक आडनाव सोडल्यास त्यांच्या सगळ्याच गोष्टी भिन्न असतात. बहीण अन भाऊ असेच असतात. तिचे लाडके खेळ भातुकली अन बाहुली. तिचे लाडके खेळ भातुकली अन बाहुली. त्याचे लाडके खेळ सारेच मैदानी. मारामारी आणि रडारडीनं अख्खं घर जागवत असतात. आई वडिलांच्या संयमाची पुरेपूर परीक्षा बघतात. बहीण अन भाऊ असेच असतात. हसत खिदळत रडत रडवत हळूहळू बालपण सरतं. हसत खिदळत रडत रडवत हळूहळू बालपण सरतं. कट्टर शत्रूचं नातं हळूहळू मैत्रीत बदलतं. एकमेकांची सारी गुपितं आता त्यांना माहिती असतात. विश्वासाचे अतूट बंध नकळत विणले जातात. बहीण अन भाऊ असेच असतात. तो तिला नेहमी चिडवतो, एकदाची घरातून टळ. प्रत्येक घरातली ही कहाणी आहे बरं का. तो तिला नेहमी चिडवतो, एकदाची घरातून टळ. मात्र खरंच ती सासरी जाताना त्याच्या हृदयात उठते कळ. आता तो आतुरतेने वाट पाहतो रक्षाबंधन आणि भाऊबीजेची. आता आतुरतेने तो वाट पाहतो रक्षाबंधन आणि भाऊबीजेची. तीही अधूनमधून उघडत असते शिदोरी आठवणींची. मैत्री, विश्वास, प्रेम या पलीकडे त्यांच्या नात्यात अजून काहीतरी असतं. मैत्री, विश्वास, प्रेम यांच्या पलीकडे त्यांच्या नात्यात अजून काहीतरी असतं. उगाच का शेवटच्या श्वासापर्यंत त्यांचं हे नातं टिकून राहतं. खरं तर दोघे दोन ध्रुवांवर कधीच नसतात. बरं का मंडळी, खरं तर दोघे दोन ध्रुवांवर कधीच नसतात. ते तर कायम एकमेकांच्या हृदयात वसलेले असतात. ते तर कायम एकमेकांच्या हृदयामध्ये असतात. बहीण अन भाऊ असेच असतात. माझ्या सर्व प्रेक्षकांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. ही कविता तुमच्या भावाला आणि तुमच्या बहिणीला नक्की शेअर करा आणि रक्षाबंधनाच्या शुभेच्छा द्या.